श्री शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंग भूषणा सप्तकर्णेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमा माधव प्रिया भूताधिपते अनंता, अमृत मूर्ती विश्वपते, परमानंद पंचवक्त्रा, परात् परा पंचदशनेत्रा, परम पावनापयः फेणगात्रा, परम मंगला परब्रह्मा, मंदस्मित वदन दयाळा, षष्टाध्यायी अतिनिर्मळा, सीमांतिनी आख्यान लीला, स्नेहाळा तू वदलासे, श्रीधर मुख निमित्त करुण तुची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापुन रसिक पुराण सांगविसी, ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला, सारस्वत सूत सोमवंत, उभय त्यांचे मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे, संहिता अरण ब्राह्मण, छंद निघंट शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी, ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपनाथा वैदर्भासी, विद्या लावणी अद्भुत, मेळवावे द्रव्यभूत, मग वधू पाहुणी यथार्थ, लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर, विद्याधनाचे भांडार उघडून दाविती नृपश्रेष्ठा, विद्या पाहता तुशला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणे मी एक सांगण भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सीमांतिनी विख्यात, मृत्युंजय मृडा आणि प्रित्यर्थ, दाम्पत्य विचार करी बहु, तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होणी जावे एक क्षणी, दिव्य अलंकार बहुतधनी, पूजेल तुम्हा कारणे, तेथून यावी परतोण, मग मीही देईन यथेष्टधन, माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान्य करू नये, तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्मणिंद्य फार, पुरुषा स्त्री वेश देखता साचार, सचैल स्नान करावे, पुरुषास नारी वेश देखता, पाहणार जाती अधपाता, वेश घेणारा ही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय, इह परत्रिक कर्म अनुचित, तैसेचे शास्त्र बोलत, त्याही वरी आम्ही विद्यावंत, धन अमित मिळवू, आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषभू अवणीचे भुज, आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थनिया, पंडितांची विद्या माय सद्गुणी, विद्यास अकाळी फळदायिनी, विद्या कामधेनु सांडुनी, निंद कर्म न करू कदा, माता पित्यानु विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी, पृथ्वीचे प्रभू सकाळी देखोणिया जोडीती कर, विद्याहीन तो पाषाण देख, चिताची मृत तो शतमूर्ख, त्याचे पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली, राव म्हणे दोघा लागून, माझे मान्य करावे एवढे वचन, परम संकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते देवा, राय वस्त्रे अलंकार आढून, एकासी स्त्री वेश देऊन, सोमवारी यामिनी माझे जाण, पूजा समयी पाठविले, जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जीव देखोणी नृत्य करे पंचशर प्रीतीने, रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परिलज्जा पावती दिस देखोणी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी, तिने हे दाम्पत्य देखोणी, कृत्रिम पाहुणी हास्य म्हणी, परी भावार्थ धरुणी चातुर्य खाणी, हर भवानी म्हणून पूजित, अलंकार वस्त्रे यथेष्टधन, षड्रसणे देत भोजन, शिवगौरी म्हणून नमस्कार करुणी बोळवी, जाता ग्रामपंथ लक्षुणी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी, म्हणे आहे हे कांतवन, वृक्ष लागले निबिड सगण, मी कामानळे करुण गेले आहाळून प्राणपती, तू वर्षोणी सुरत मेघ, शीतळ करी मांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया, तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करीसी आसपास, हसती लोक मार्गीचे, तव ते कामे होणी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धावत वरित, करी शांत कामज्वराते, तव तो परतोणी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधुनी संग, ब्रह्मचारी विद्यार्थी, एरी म्हणे बोलसे काय, माझे अवयव चाचपोणी पाहे, गेले पुरुषत्व लढला आहे, भोगी येथे मज, आता हाती धरुणी तयासी, आडमार्गे नेले कांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले, साल तमाल देवदार, आम्रकंदबादी तरुवर, त्यावणी नेवणी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही, मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे नघडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू, शास्त्र पढलासी सकळ, त्याचे काय हेचे फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुणी पाहे पा, आधीच स्त्री वरी तारुण्य, परम निर्लज्जे कांतवण, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळीची, घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे पयोधर कमंडलुवत,
तव तो झिडकारुणी मागे सारित नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी परयोषिता एकांतवणी. सभाग्य सदन तरुणी प्रार्थिता मन चळेना. वृत्ती सनवे विकार तरी तो नर केवळ शंकर. त्यापाशी तीर्थे समग्र येऊणी राहती सेवेसी. जनरहित घोरवणी द्रव्यघट देखील नयनी. देखता जाय उसंडुनी तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मिरत निगमागम विद्या मुखोद्गत. हितुके असो निगर्वरहित तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढुनी निंदक विंदिती बागबाणी. परी खेदरहित आनंदमणी तरी तो शंकर निर्धारे. दुसरी याचे कूट दोष गुण देखे ऐके जरी अनुदिन. परी ते मुखासनाने गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण. न सांगे आपुले सुकृत पदान तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित निवडू देणे समान पाहत. कीर्ती वाढवावी नावडे मनांत तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवे लोकात शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाचा संग नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे. विरोणी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती. अर्थ बुडाली याची नाही खंती तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायींच्या पादुका निहाशेष होणी राहावे सर्वदा. वेदमित्रपुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटोनी काम. म्हणे ग्रामास्तला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलूनी सारस्वत पुत्र श्रीरूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार गतकथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ रायाजवळी आला वक्षास्थळ बडवित. म्हणे दुर्जना तुवा केला घात हत्या करीन तुझवरी. वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागुण. अरे तुवा निर्वंश केला पूर्ण काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य. शिवमाय परम अद्भुत अघटित कर्तृत्व तियेचे. राये मिळवुनी सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे यासी पुरुषत्व आणून तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी गळा आमुचेणी न पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ रावतये वेळा आराधिता झाला देवी ते. हवण मांडिले दुर्धर राव सप्तदिने निराहार. देवी प्रसन्न झाले म्हणे मागवर मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत श्रीवेश यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट न्याशेष न घडे सहसा कालत्रयी. न्यासीम पतिव्रतासी मानतिनी परम भक्त सद्गुण खाणी. तिचे कर्तृत्व माझेनी न मोडावे सहसाही. या सारस्वताचे दिव्यनंदन होईल सत्य वेद परायण. एस सुमेधावर जाण लग्न करुणी देजे. देवीच्या आज्ञे करून त्यासीच दिधले लग्न करून. अंबिकेचे वचने जाण पुत्र जाहला सारस्वता. धन्य सीमांतिनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवती मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषय नाम मदन शृंगार सुगंध माल्यप्रिय. पिंगला नामी वेश्या विख्यात तीसी झाला सदारत. सांडुणी ब्रह्मकर्म समस्त माता पिता त्या गेली. धर्मपत्नी टाकोणी दुराचारी तिच्याच घरी वास करी. मध्यमांसरत अहोरात्री काम कर्दमी लोळत. करावया जगोद्धार आपणची अवतरला शंकर. ऋषभनाम योगेश्वर होणी विचारत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदन अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगेंद्र दृष्टी देखून दोघेही धावती धरती चरण. षोडशोपचारे करून सप्रेम होणी पूजिती. शुष्क सुपक्क स्निग्ध विदग्ध चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद. भोजन देऊणी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली. करुणिया दिव्यशेज निजविला तो शिवयोगी राज. तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज सुवर्णाग्रज उदय होय तो. एवं निशिक्रमोणी जाण शिवयोगी पावल्या अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण देऊणी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण. परिगाठीस होते पूर्वपुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार देशीचा नृपती वज्रा बाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमांतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वेश्या जन्मली. कीर्ती मालिनी तिचे नाव पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार ही पट्टराणी इसी होईल पुत्र. त्याही 30 विष दुर्धर गर्भिणी असता गाठले. 30 तत्काळ व्हावा मृत्यू परिरोग लागला झाले प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत बाळका सहित जननीच्या क्षते पडले.
झाले व्रण रक्त पोगळे रात्रंदिन राय बहुत वैद्य आणून औषध देता बरे नो हे रात्रंदिवस पळरडे बाळ सुमती राणे शोके विव्हळ मृत्यूही नोहे व्यथा सबळ बरी नव्हेची सर्वथा लेकरू सदा करी रुदन रायाचे निद्रा न लागे रात्रंदिन कंटाळल्या मग रथावरी घालून घोर काननी सोडिली जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडत असे कंटक पाषाण ऋतती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी आक्रंदे रडे परिण मिळे पाणी व्रणे करुणी अंग तिडके म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती सदा गाते निगमागम जय जय त्रिदोष मना त्रिनेत्रा जगदं कोरकंदा पंचवक्त्रा अजिता पयहा फेणगात्रा जन्मयात्रा चुकविका अनादिसिद्ध अपरिमिता माया चक्रचालका सद्गुणभरिता विश्वव्यापका गुणातीता धाव आता जगद्गुरो ऐसा धावा करिता सुमती तव वणी सिंह व्याघ्र वर्जती परम भयभीत हो निचित्ती बाळा सहित क्षिती पडे श्रावणारितने नेऊन वणी सांडिले उर्वी गर्भरत्न की वीरसेन स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जैसे सुमतीची करुणा ऐकून पशु पक्षी करिता ती रुदन धरणी पडता मृषा येऊन वृक्ष पक्षी छाया करिता ती चंचू भरुणी जळत बाळावरी शिंपिती वेळवेळ एके मधुर साणुनी स्नेहाळ मुखे घालुनी तोषविती वनगाई स्वपुच्छे करुणी वारा घालिती रक्षिती रजनी असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले तो वृषभभार वणिक घेऊणी पंथे जाता देखे नयनी त्याची या संगे करुणी वैश्यनगरा पातली तेथील अधिपती वैश्य साचार त्याचे नाव पद्माकर परम सभाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा तेने सुमती सर्व वर्तमान पुसिले तू कोठील कोण तिने जे वर्तले मुळी होण श्रुत केले तया ते ऐकुणी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र श्वासोच्छवास टाकुणी घोर गती थोर कर्माची म्हणत असे पहा वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता अवणीची स्वामिनी अनाथापरी हंडेवणी दिनवदन आली येथे मग पद्माकार म्हणे सुमती तू माझी अधर्मकन्या निश्चिती शेजारी घर देऊन अहोरात्री परामर्श करी तियेचा बहुत वैद्य आणून देता झाला रसायन तेथे केले बहुत प्रयत्न परी व्याधी न राहायची मग सुमती म्हणे ताता श्रीशंकर वैद्य न होता कवणासही हे व्यथा बरी न होय कल्पांती असो पुढे व्यथा होता कठीण गेला राजपुत्राचा प्राण सुमती शोक करी दिनवदन म्हणे रत्न गेले माझे पद्माकर शांत विभवतारिता नगर जन्मे आले सभोवती तो निशांती उगवला ग बसती तेवी शिवयोगी आला तिथे जैसे दुर्बलाचे सदन शोधित चिंतामणी अकस्मात की क्षुधेने प्राण जात तो शिराब्धी पुढे धाविंडला पद्माकरे धरिले चरण पूजेला दिव्यासणी बैसवण त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला म्हणे वत्से सुमती ऐक काहो रडसी करीसी शोक तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्रजनक कोठे आहेत सांग पा आली 84 लक्ष योनी फिरत तेथीचे स्वजन सोयरे आप्त आले कोठून गेले कोठे त्वरित सांगे मदपाशी वृत्तांत हा तू नाना योनी फिरसी पुढेही किती फेरे घेसी कोणाचे पुत्र तू कारडसी पाहे मानसी विचारुणी शरीर धरावे ज्या ज्या वर्णी त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी परी आपण उत्पन्न कोठून ते विचारून न पाहती तो अपुत्र आणीला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पावन तू आणि हे अवघे जण जातील कोठे कवण्या देहा आत्मा शिवशाश्वत शरीर क्षणभंगूर नाशवंत तरी तू शोक करीसी व्यर्थ विचारुणी मणी पाहे पा आत्मा अविनाशी शाश्वत तो नव्हे कोणाचा बंधुसुत शरीराकारणे शोक करीसी व्यर्थ तरी पडले प्रेत तुझ पुढे जळी उठती तरंग अपार सवेची फुटती क्षणभंगुर मृगजळची मिथ्या समग्र तरी बुडबुडे सत्य कैसेनी चित्रींच्या वृक्ष छाये बैसला कोण चित्राग्नीने कोणाचे जाळीले सदन तेथे गंगा लिहिली सहित मीन कोण वाहुनी गेला तेथे वंध्यासुते द्रव्य आणून भीष्मकन्या मारुतीस देऊन गंधर्व नगरींचे वराडी आणून लग्न कोणे लाविले वाऱ्याचा मंडप शिवून सिकता दोरे बांधिला आवळून शुक्तिकार जताचे पात्र करून खपुष्पे कोणी भरी येले कासवीचे घालून घृत मुर्गजळीचे मीन पाजळती पोत ते चरणेन पुरे बांधोणी नाचत जन्मांत पाहता बैसले अहिकरणेची कुंडले हिरोणी चित्रींचे चोर आले घेऊणी हा प्रपंच लटिका मुळी हुणी तो साच कैसा जाणावा मुळीच हे लटिके अशाश्वत त्याचा शोक करणे व्यर्थ क्लेशतरुचे उद्यान समस्त शरीर हे उद्भवले सकल रोगांचे भांडार कृमी कीटकांचे माहेर की पापाचा समुद्र की अंबर भ्रांतीचे मूत्र श्लेष्म मांस रक्त अस्थिंची मोळी
चर्मवेष्टित मातेचा विटाळ पितृरेत अपवित्र सत्य मुळीच हे ऐसे हे शरीर अपवित्र ते पशुमूत्रे झाले पवित्र शूरे मूर्धज छेदिले समग्र इतुकेने पावन केवी होय शरण न जाती देशिका प्रती तरी कैसेने प्राणी तरती कल्पकोटी फेरे घेती मुक्त होती कधी हे सुमती तू सांगे सत्वर तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार अवघा हा मायापुर सावध सत्वर होय का जयाचे हे सकळलेने मागता देता लाजिरवाणे तणुघर बांधिले त्रिगुणे पाच वासे आणुनिया याचा भरवसा नाही जाण केधवा लागेल नकळे अगण की हे झाले वस्त्रजीर्ण ऋणानुबंध तगे मिथ्या जैसे मृगजळ की स्वप्नीचे राज्य ढिसाळ अह प्राणी पापी सकळ धन्य धान्य पुत्र इच्छिती गंगे माझी काष्टे मिळती एकवट होती मागुती बिघडती तैसी स्त्री पुरुष बोली जेती खेळ मुळीच असत्य हा वृक्षावरी पक्षी येती किती एक बैसती किती एक जाती आणखी तरुवरी बैसती अपत्य तैसी जाणपा पथिक वृक्षातळी बैसत उष्ण सरलिया उठवणी जात सोयरे बंधू आप्त तैसेच जाण निर्धारे मायामय प्रपंच वृक्षी जीव शिव बैसले दोन पक्षी शिव सावधान सर्वसाक्षी जीव भक्षी विषय फळे ती भक्षितांच भुलवणी गेला आपण आपणासी विसरला ऐसा अपरिमित जीव भ्रमला जन्म मरण भोगीत असे त्या माझी एकदा पुण्यवंत सद्गुरुसी शरण रिघत मग तो शिव होऊनी भजत शिवा लागी अत्यादरे ऐसे एकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठवण अष्टभावे दाटवण वंदिती चरण तयाचे म्हणती एवढे तुझे ज्ञान काय एक न करिसे करुण तू साक्षात उमारमण भक्त रक्षणा धावलासी मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमती सांगे शिवयोगी मंत्रोणी भस्म लाविता अंगी व्यथारहित जाहली ते रंभा उर्वशी हुण वाहिले दिव्य शरीर तिचे झाले मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठिले तत्काळ व्रणव्यथा जाऊनी सकळ 32 लक्षणी झाला बाळ मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले परिस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय सुवर्ण तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी आश्चर्यकरी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र काळ मृत्यू भय अपार त्यापासोणी रक्षे गुरुनाथ गुरुचरणी रथ होती सदा त्यांसी कैचे भय आपदा धनधान्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले बाळचरणांवरी घालुनी सुमती लागे सप्रेमचरणी म्हणे सद्गुरु तुझ वरुणी शरीर सांडणे ते हे माझे या शरीराच्या पादुका करुण तुझी या दिव्य चरणी लेवविन तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझी या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती भद्रायू नाम निश्चिती याचे ठेवले मी जाण थोर होय जो भद्रायू बाळ तवरी क्रमी येथेची काळ मृत्युंजय मंत्र जपत्री काळ निष्ठा धरुणी करीत जा हा राजपुत्र निश्चित लोकांत प्रकटोने धीमात हा होईल विद्यावंत चतुषष्टी कळा प्रवीण ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथेची अंतर्धान गुरुपदांबुज आठवून सुमती सद्गद क्षणा पद्मकरासी सुख अत्यंत सुनय पुत्राहुनी भवत भद्रायू त्यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा पद्माकरे संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघांसी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री 12 वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परमसुशीळ मातेच्या सेवेसी सदा काळ जवळी तिष्ठत सादर पदरी पूर्व सुकृताचे पर्वत शिवयोगी प्रगटला अकस्मात सुमती भद्रायू धावत पाय झाडीत मुक्तकेशी नयनोदके चरणक्षालन केशवसने पुसिले पूर्ण जे सुगंध भरित जाण स्नेह तेची लाविले वारंवार करीती प्रदक्षिण दाटती अष्टभावे करुण षोडशोपचारे पूजन सोहळा करीती अपार स्तवन करीत असे तेव्हा सुमती तुझी या प्रसादे करुणी मी पुत्रवंती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगे शिकवितसे श्रुती स्मृती पुराणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई माता पिता गुरुपायी निष्ठा असो दे सर्वदा गोभूदेव प्रजा पाळन सर्वाभूती पाहावा उमारमण वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसाही न सांडावे विचार केल्या वाचुनिया सहसा न करावी आणक्रिया मागे पुढे पाहुण्या शब्द बोलावा
कुशलत्वे काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती, आय काय वय किती, पहावे चित्ती विचारून या. माझे बळ किती, काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तिती, यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुणी. अतिथी देव मित्र, स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धनविद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणक्षणा. लेकरू भार्या अरिदास, सदन गृहवार्ता रोग विशेष, येथे उपेक्षा करिता निआशेष, हानी क्षणात होत पै. ज्या पंथी गेले विद्वजन, आपण जावे तोची पंथ लक्षण, माता पिता गुरुनिंदा जाण, प्राणांतीही न करावे. वैश्वदेव समयी अतिथी, आलिया त्यासी न पुसावी याती, अन्न वस्त्र सर्वांभूती द्यावे प्रीत्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जाण, करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुजाण म्हणती तया. निंदा वाद टाकोण, सर्वदा की जय शिवस्मरण, तेच म्हणावे मौन, शिवसेवण तपथोर. परदार आणि परधन, हे न पहावे जे विवमन, करावे शास्त्र श्रवण, शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्रसेवन, श्रवण मनन निज ध्यास पूर्ण, अनालस्ये करावी. सुरत निद्रा भोजन, येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीसी, निषिद्ध जाण पर योषितेसी, क्रोधे दंडावे शत्रुसी, साधू विप्रांसी नमिजे सदा, द्वेषियांसी धरावा मद, संत भक्तांसी नम्रता भेद. संसार रिपोसी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वांभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे परदज वंदिजे, अहंकारी पृथ्वी जिंकिजे, निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाणे करुणी, पाद पावन देवालय यात्रा गमणी, नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर, त्वचा संत आलिंगणी पवित्र, सार्थक शिवध्यानी नेत्र, जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिवनिर्माल्यवास घ्यायचे घराणी, ये रीती इंद्रिये लावावी भजणे, तीन अनाथ अज्ञान देखोणे, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतांसी मैत्री, द्वैवांची द्वेषी त्यांची उपेक्षा करे. युक्त निद्रा युक्त हारी, मृगया करी परमणितीने, अतिविद्या अतिमैत्री, अतिपुण्य अतिस्मृती, उत्साह धैर्य दान धृती, वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृह छिद्र, मैथुन औषध सुकृत मंत्र, दानमान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीचे. नष्ट पाखंडी षटधूर्त, पिशुण तस्कर जार, पतित चंचळ कपटी नास्तिक नृत, ग्राम्य सभेसी नसावे. निंदक शिवभक्ती उच्छेदक, मद्यपाणी गुरुतल्पक, मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यांची आसक्त नसावे अणुमात्र, अलिप्तपणे संसार करुणी आसक्त असावे. बंधू सोयर श्वशूर स्वजन, यांची स्नेह असावा साधारण, भलता विषय देखोन आसक्ती येथे न करावे रुद्राक्ष धारण, मस्तकी कंठी दंडी करभूषण, गेलिया प्राण शिवपूजन, सर्वथाईन सांडावे. शिवकवच सर्वांगी, लेवू शिकवी शिवयोगी, भस्मचर्चिता रणरंगी, शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून, रक्षे मृत्युंजय औपासन, आतताई अमार्गघ्न ब्रह्मगण, यांसी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष, विधियुक्त आचरावे विशेष, शिवहरी कीर्तन निर्दोष, सर्व सांडून ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी, व्यतिपात वैधृती संक्रमणे, न प्रवर्तावे मैथुनी, ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान, होय ऐश्वर्य वर्धमान, अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण, शास्त्र प्रमाण जाणीचे. वेदशास्त्र पुराण कीर्तन, गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण, दान दिल्याचे पाळन, करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान, तेथे भय दुर्भिक्ष मरण, होते जाण विचारे. महाडोई उडी घालणे, महापुरुषासी विग्रह करणे, बलवंतासी स्पर्धा बांधणे, ही द्वारे अनर्थाची. दाणे शोभे सदा हस्त, कंकण मुद्रिका भार समस्त, श्रवणी कुंडले काय व्यर्थ, श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती, भार्या रूपवती सती, औदार्य गुणसंपत्ती, सफळ जीवित्व तयाचे. देण अथवा नाही सत्य, हे वाचेसी असावे व्रत, विद्यापात्रे अमित, सध्या दान त्या दिले. विपत्ती काळी धैर्यधारी, वादे जयवंती वैखरी, युद्धा माझे पराक्रम करी, याचकांचे पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांचं मोहित, तेच भोजन उत्तम यथार्थ, गज तुरंगांसहित पंथ, चालणे तेचे श्रेष्ठ होय.
ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदा विष. सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापे न व्हावे संतप्त परसौख्य हर्षभरित. सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोचे भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्न व्यर्थ चार रत्ने आहे पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. भाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाहे गर्भास तेवी प्रजा पाळे का. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्यविद्या गर्व सर्व सोडून द्यावा जानपा. नराची शोभा स्वरूपपूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन. या अष्टमध्ये करून मन भुलून द्यावे. ऐसा नाना परिशोयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोषी यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचल भक्ती भवानी कन्या विल्लाळ. तिसी वरवणी पया फेन धवल शूरगृही राहिला. पुढले अध्यायी कथा. सुरस शिवयोगी दया करीत भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोत विद्वज्जन. भवगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र. तो शिव ब्रह्मानंद यतींद्र तुझो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीला मृतग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.